नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे मुख्य खबरो. नकली नोटा खपोवच्या टोळेक 72 लाख नकली नोटा सकट 6 आरोपीक अटक. काँग्रेस पक्षा वतीन 5 ऑक्सिजन सिलेंडर, फ्लो मीटर एंड ऑक्सिजन मास्क दांडेलीत धाडले. उत्तर कन्नड जिल्ह्यात वाढू लागला ब्लॅक फंगसाचे प्रमाण. बेकायदेशीर सोरो तयार करून विकू लागिल्ल्या व्यक्तीक पोलिसांन मालासयत केली अटक. युवा काँग्रेसाचे राष्ट्रीय अध्यक्ष BV श्रीनिवास हेमगेले हातीन वॅक्सीन नोंदणी करच्या कामाक सुरवात. रामनगर मार्गाचेर स्विफ्ट कारीन दिली वीज खांब्याक धडक. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेमार्फत 5 ऑक्सिजन कन्सन्ट्रेटर दान. आज पळया सविस्तर खबरो. नकली नोटा खपोवच्या टोळेक 72 लाख नकली नोटा सकट अटक. दांडेली. सध्या जगात कोण कित करतलो हे सांगचे मुश्किल जाला. सध्या लॉकडाऊनच्या काळात उपजीविकेचे साधन काहीच ना जावन पोटासाठी कितें तरी करचे पडटा. कोणी कष्ट करता तर कोणी आड मार्गान पैस कमवून श्रीमंत जाऊ पळयता. कष्टाचो पैसो कमवू गेल्यार परिस्थिती की जाता हेच अनुभव येता. दांडेली शहरात नकली नोटा छापून चलावणी करच्या एक टोळेक मुद्देमाला सकट अटक करून दांडेली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाला. या टोळेत 6 जाणांक अटक करून नकली 72 लाख किमतीची नोटा पोलिसांनी जप्त केलात, असे उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी श्री शिवप्रकाश देवराजू हेमी बुधवाराक प्रसार माध्यमाकडे उलयतना ही माहिती दिली. दांडेली शहराच्या चर्च रस्त्याच्या चेकपोस्टा लागीं नकली नोटाचा व्यवहार जावत असा अशी बातमी मेळिल्ल्या आधाराचेर पोलिसांनी सापळ रचोवन 6 आरोपीक अटक केली. बंधित आरोपी कडच्यान 72 लाख नकली नोटा आणि दुसरे पार्टी कडच्यान 4.5 लाखाची असली 500 रुपयाची नोटा आणि या व्यवहाराक वापरिल्ली 2 कार ताब्यात घेतलात असे त्यांनी सांगले. बंधित आरोपी दांडेलीचे वनश्री नगराचे शिवाजी श्रवण कांबळे आणि शब्बीर आंतोनी इस्माईल कुट्टी हे दोघी आरोपी 4.5 लाख असली नोटा बदलाक 9 लाख नकली नोटा दितात म्हूण दांडेलीत तेमकां आपयले. महाराष्ट्राच्यान किरण देसाई, गिरीश पुजारी, बेळगांवचे अमर नायक आणि सागर कुन्नूरकर हेमी 4.5 लाख घेवन दांडेलीत सांगील जाग्यार पाविल बरोबर एकमेकाक ठरयिल्ले पैसे दितनाच पोलिसांनी धाड घालून आरोपीक ताब्यात घेतले. आरोपीन दिल्ल्या माहितीच्या आधाराचेर दांडेलीच्या शिवाजी या आरोपील्या घराची झडती घेईल तेन्ना घरात 500 रुपयाची नकली नोटाचे 88 गट्टे, 2000चे 6 गट्टे, 200 रुपयाचे 28 गट्टे, 100चे 2 गट्टे आणि A4 सायजाच्या पेपराचेर 500 रुपयाची नोटा छापिली, पेपर कटिंग मशीन आणि इतर सामग्री पोलिसांनी जप्त केला. अटक केलेल्या आरोपीपैकी 4 जण दांडेलीत वास्तव्याक उरतात. 2 जण महाराष्ट्र रत्नागिरीचे. या दोघांनी नकली नोटा खरेदी करू येईल म्हूण मान्य केले. दांडेली ग्रामीण पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद झाला. DYSP KL गणेश हेमगेल नेतृत्वात CPI प्रभू गंगनहळ्ळी, दांडेली ग्रामीण ठाण्याचे PSI IR गड्डेकर, PSI यल्ललिंगू कोन्नूरू, दांडेली शहर ठाण्याचे PSI महावीर कांबळे, कर्मचारी उमेश तुंबोर्गी, रवी चव्हाण, मंजुनाथ शेट्टी, रेवप्पा बंकापूर, रोहित, दयानंद लोंडी, चिन्मय पट्टार, दशरथ लगंपार या प्रकरणाचा तपास करूक भागी आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात वाढू लागला ब्लॅक फंगसाचे प्रमाण. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोनाची संख्या दिवसेंदिवस कमी जाती आसा जाल्यार ब्लॅक फंगसाचे प्रमाण वाडती आसा. आतापर्यंत जिल्ह्यात ब्लॅक फंगसाची संख्या 5चेर पाविल्ली आसा. कारवार, जोयडा, हळियाळात एक प्रकरण मेळिल्लें आसा जाल्यार काल अंकोलात 2 ब्लॅक फंगसाची प्रकरण मेळिल्लें आसा. सद्याक जिल्हा केंद्र कारवारात क्रिम्स वैद्यकीय कॉलेजाच्या आवारात विशेष वार्डाची व्यवस्था जिल्हाधिकाऱ्यांनी केली आसा. कुशल डॉक्टरांची कमतरता आणि वैद्यकीय उपकरणांची व्यवस्था नाशिल कारणान ब्लॅक फंगस संक्रमित व्यक्तीक मंगळूरच्या वेनलॉक रुग्णालयात शिफारस केला. ब्लॅक फंगसाचे उपचार करण्यासाठी 2 डॉक्टरांनी क्रिम्स वार्डात नेमणूक केलात जाल्यार 3ऱ्या टप्प्यात ब्लॅक फंगसाचे चिकित्सा करण्यासाठी डॉक्टरांनी नेमणूक केला. संसर्ग तीव्रतेचे निदान करण्यासाठी जिल्ह्यात MRI स्कॅनर ना. ताका लागून डॉक्टराक रोगीचेर उपचार करच्याक मोठी समस्या जावन पडला. औषधाचो संग्रह आसा जाल्यार बी कमी आसा. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी सांगले की जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात असताना मात्र ब्लॅक फंगसाचेर उपचार जाऊ शकता.
आतापर्यंत दाखल झालेल्या ब्लॅक फंगस रुग्णा भितर रोगाची लक्षणां जास्त आशिल्ल्या कारणान फुडल्या उपचारासाठी आम्ही मंगळुरात धाडलात। जिल्ह्यात MRI स्कॅनिंगाची यंत्रणा ना म्हण सरकाराक याचिका दिल्ली आसा। जिल्ह्यात न्यूरोसर्जनाची कमतरता आसा। तिसऱ्या टप्प्यात रोगीक ऑपरेशन करचे पडटा, ताका लागून मंगळुरात धाडचे पडटा अशें जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी सांगले। राष्ट्रीय अध्यक्ष BV श्रीनिवास हेमगेल्या हातीन वॅक्सीन नोंदणी करची कामाक सुरवात। कारवार आज कारवार तालुक्याच्या कदरा ग्रामपंचायती व्याप्तीत युवा काँग्रेसाचे राष्ट्रीय अध्यक्ष BV श्रीनिवास हेमगेल्या हातीन वॅक्सीन नोंदणी करची कामाक सुरवात जाली। ह्या वेळार कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे माजी शासक सतीश सैल, सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील देवदत्त कामत, जिल्हा युवा काँग्रेस अध्यक्ष संतोष शेट्टी, उपाध्यक्ष कुमार जोशी, कारवार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नायक, कारवार युवा काँग्रेस अध्यक्ष अली खुरेशी तसेच युवा काँग्रेसाचे आणि काँग्रेसाचे कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले। रामनगर मार्गाचेर स्विफ्ट गाडीन दिली वीज खांब्याक धडक। रामनगर मार्गाचेर वणी क्रॉसार एक स्विफ्ट गाडीन 2 वीज खांब्याक धडक दिली। मात्र या अपघातात चालकासह 3 जण सुदैवान वाचले। बदगुद हांचो रिसॉर्टचो वाहन चालक ही गाडी चालयतालो। चालक आणि अन्य 2 जण रिसॉर्ट कडे वयताना हो अपघात जालो। मात्र तेमी किरकोळ जखमी जालात। बेकायदेशीर सोर तयार करून विकू लागलेल्या व्यक्तीक पोलिसांनी मालासहित केली अटक। कारवार कोरोना लॉकडाऊनाचो उपयोग करून घेऊन बेकायदेशीर सोर तयार करून विकू लागलेल्या व्यक्तीक पोलिसांनी मालासहित अटक केली। कुमटा तालुक्याच्या मिरजान ग्रामपंचायती व्याप्तीत केतगी फलसा लागी एक घरात चोरेन सोर तयार करून विकच्या व्यक्तीक उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा पोलिसांनी मुद्देमालासकट अटक केली। अटक केली व्यक्ती व्यंकटेश नाईक मराठे अशी कळून येयला। आरोपी खिंच्यान पोलिसांनी 16,000 रुपये किमतीचे 4 लिटर सोरो आणि सोर तयार करू लागचे इतर सामग्री ताब्यात घेतला। काँग्रेस पक्षावतीन 5 ऑक्सिजन सिलेंडर दांडेलीत धाडले। कारवार भारतीय युवा काँग्रेस अध्यक्ष श्री BV श्रीनिवास हेमगेर उपस्थितीत कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राच्या व्याप्तीत अनेक अभिवृद्धी कामाची मोहीम हाती घेतला। तितूंत विशेष म्हणल्यार आज कारवारच्या जिल्हा पत्रिका भवन आवारणात दी ऑक्सिजन मॅन ऑफ इंडिया या नामान ख्याती आशिल्ले श्री BV श्रीनिवास हेमगेर हातान आणि माजी शासक श्री सतीश सैल, सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील श्री देवदत्त कामत, उत्तर कन्नड जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष श्री भीमण्णा नायक, जिल्हा काँग्रेस वक्तार श्री शंभू शेट्टी, कारवार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष श्री समीर नायक, संजय साळुंके, श्री श्याम सैल हेमगेर उपस्थितीत 5 ऑक्सिजन सिलेंडरां, फ्लो मीटर एंड ऑक्सिजन मास्क ही दांडेलीत हस्तांतर केले आसात। धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेमार्फत 5 ऑक्सिजन कंसंट्रेटर दान। कारवार श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेतल्यान उत्तर कन्नड जिल्ह्याक 5 ऑक्सिजन कंसंट्रेटर आज जिल्हा मंत्री शिवराम हेब्बार हेमी जिल्हा आस्पत्रेक हस्तांतर केली। या कोरोना संकटाच्या काळात हेजो वापर जावूं जाय म्हणून जनतेच्या आरोग्याची सुरक्षतेच्या दृष्टीन श्री धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेमार्फत दिल्ले आसात अशें तेमी सांगले। या वेळार शासकीय रुपाली नायक, जिल्हा वैद्याधिकारी श्री शरद नायक तशेंच श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचे जिल्हा अधिकारी हजर आशिल्ले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।